आपल्याला सर्वांना माहीत आहे की पृथ्वीच्या भोवती वातावरण आहे. वातावरण म्हणजे काय? तर वेगवेगळे जे वायू आहेत तर त्यांचं हे मिश्रण आहे वातावरण म्हणजे. आणि त्याची पृथ्वीपासूनची उंची साधारण 300 किलोमीटरपर्यंत आहे. तर ह्या वातावरणातला जो खालचा भाग आहे तो आपल्या सगळ्या रहिवाशांच्या दृष्टीने, जे जीवजंती जीवजंतू पृथ्वीवर आहेत त्यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा असा घटक आहे. आणि ह्या वातावरणाचे जे घटक आहेत म्हणजे कुठले कुठले, तर सूर्यप्रकाश आहे, नंतर त्यातला वारा आहे म्हणजे हवेचा वेग आहे, हवेची वाहण्याची दिशा आहे, हवेतील बाष्प आहे, तापमान आहे, पाऊसमान आहे किंवा ज्या ठिकाणी बर्फ पडतं ते बर्फ आहे. तर ह्या सगळ्यांची जी सरासरी जी अवस्था आहे त्या पर्टिक्युलर ठिकाणाची त्याला आपण हवामान असं म्हणतो. हा वातावरणाचा जो परिणाम आहे तो आपल्या जनजीवनावर पडलेलाच असतो, तसंच वनस्पतींच्या पण जीवनावर त्याचा मोठा परिणाम होत असतो. आणि म्हणूनच आपण बघितलं तर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या हवामानामध्ये वेगवेगळी पिके येतात. उदाहरणार्थ उष्णकटिबंध जर हवामान असेल तर तिथे भात चांगला येतो. समशीतोष्ण असेल तर त्या ठिकाणी आपल्या गव्हाची शेती मोठ्या प्रमाणात दिसते. ज्या ठिकाणी कोरडं हवामान आहे तिथे द्राक्ष किंवा मोसंबी म्हणा किंवा पोमोग्रॅनेट किंवा डाळिंब याच्या बागा आपल्याला दिसतात. तर कोकणातसारख्या जिथे जास्त हवामान जास्त पाऊस पडतो तिथे तापमान जास्त आहे अशा ठिकाणी आपल्याला आंब्याच्या बागा दिसतील. कोकणात पावसाचं प्रमाण जास्त आहे तिथे मोठ्या प्रमाणात भात घेतला जातो. पश्चिम महाराष्ट्रात पाण्याची उपलब्धता जास्त आहे, जमिनी चांगल्या आहेत, तिथे मोठ्या प्रमाणात ऊस घेतला जातो. तेच मराठवाड्यामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष आहे अशा ठिकाणी कमी पाण्यात होणारी ज्वारी घेतली जाते किंवा सोयाबीनसारखी पिकं घेतली जातात. आता बदलत्या हवामानात पिकाचे पिकावर कसा परिणाम होतो तो आपण बघू. आता जर बघितलं तर गेल्या 100 वर्षात जे तापमान वाढलेलं आहे तर त्या तापमानाची तीव्रता 80% वाढ या तापमानातली हे गेल्या 10 वर्षात झालेली. आणि हा तापमान हा जो वातावरणातला एक घटक आहे तो पिकांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. तापमान वाढल्यामुळे काही ठिकाणी पाण्याचं पावसाचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि पावसाचं प्रमाण वाढलं आहे म्हणजे काय, तर आमचा जो गेल्या 35 वर्षाचा पावसाचा अभ्यास केला त्याच्यावर असं दिसतं की पावसाची जी एकूण पाऊस पडणारा आहे एखाद्या भागात तर त्याच्यामध्ये काही तसं कमी जास्त प्रमाण झालेलं नाही. तापमान जेव्हा वाढतं तेव्हा मुख्यत्वे करून झाडांची पाण्याची गरज वाढते आणि ही पाण्याची गरज भागवण्यासाठी आपल्याला अधिक प्रमाणात झाडाला पाण्याचा पुरवठा करायला लागतो की जेणेकरून त्याचं जे उत्पन्न आहे किंवा त्याची झाडाची वाढ आहे ती चांगली राहील. आता जर बघायचं झालं तर महाराष्ट्रात बघितलं तर ऊसाचं मोठ्या प्रमाणात उत्पादन होतं आणि ऊस या ऊसाला अतिशय मोठ्या प्रमाणात पाणी लागतं आणि ते वर्षभर वाढणारं पीक आहे. त्याच्यामुळे त्याला लागणाऱ्या पाण्याच्या क्षमतेमध्ये जेवढं पाणी लागतं त्याच्यात 2-3 किंवा 4 पिकं इतर पिकं येऊ शकतात. जमिनीतून होणारा आणि झाडातून होणारा पाण्याचा ऱ्हास हा कमी करणं हे आपल्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. तर हा ऱ्हास जसं तापमान वाढेल तसं झाडामध्ये पाणी शोषून घेण्याची क्षमता ही वाढते. हे कारण काय, झाडाला आपलं तापमान हे आपल्या शरीराचं तापमान झाडाच्या त्याला मेंटेन करण्यासाठी त्याच्यातनं बाष्पीभवन पाण्याचं होणं गरजेचं असतं. म्हणून जसं तापमान वाढतं तेव्हा त्याचाच त्या प्रमाणात झाडाला लागणाऱ्या पाण्याची क्षमता वाढते. म्हणून हे जर कमी करायचं असेल तर आपल्याला आच्छादनांचा वापर करणं हे गरजेचं आहे. ठिबक सिंचन, आच्छादनांचा वापर, लवकर तयार होणाऱ्या जाती पिकांच्या ह्या जर आपण वापरल्या तर ह्या वाढत्या बदलत्या हवामानावर आपण सहजपणे मात करू शकतो. कोकणासारख्या प्रदेशाचा जर विचार केला तर भाताचं इथे उत्पन्न चांगलं येतं पण ते अधिक चांगलं येण्यासाठी इथे जर 4 महिने पावसाचं बघितलं तर त्याच्यात आपल्याला साधारण दिवसातून 1 किंवा 2 तासच हे ब्राईट सनशाईन किंवा चांगला स्वच्छ सूर्यप्रकाश मिळतो आणि कमी सूर्यप्रकाशामुळे झाडाची गर्भग्रहण क्रिया आहे ते कमी प्रमाणात होते आणि त्याचा परिणाम भाताच्या उत्पन्नावर होतो. त्याच्यामुळे आपल्याला विद्यापीठाने आता ह्या कमी जे सूर्याचा प्रकाश असेल त्याचा अतिशय चांगला उपयोग करून अधिक उत्पन्न देणाऱ्या जाती निर्माण करण्याच्या दृष्टीने आमच्या विद्यापीठाने आता प्रयत्न चालू केलेले आहेत आणि त्याला नक्कीच चांगलं यश पुढे मिळेल अशी मला आशा वाटते.
ह्या बदलत्या हवामानात आपण एकच लक्षात घेतलं पाहिजे की लवकर तयार होणारी जा पिकाची जात, नंतर त्याला कमी लागणारं पाणी किंवा ठिबक सिंचनाचा वापर, आच्छादनांचा वापर, याचा उपयोग करून आपण ह्या बदलत्या हवामानाला सहजपणे तोंड देऊ शकू.